नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत बटाटा मटार पुलाव। ह्याला आपण प्रेशर कुकरमध्ये बनवून तयार करून घेऊ। एकदम मोकळा सळसळीत आणि हा भात खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो। तुम्ही ह्याला मॅक्सिमम 15 मिनिटांमध्ये तयार करू शकता। तर इथे मी ऑलरेडी प्रेशर कुकरमध्ये 3 ते 4 टेबलस्पून यामध्ये तेल ओतून ते तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे। तेल गरम झाल्यावर यामध्ये 2 तेजपत्त्याची पाने, 4 ते 5 लवंग, 8 ते 10 काळी मिरी आणि 1 टीस्पून जिरा हे असे सर्व खडे मसाले घालून लो फ्लेमवरती परतून घेऊ। त्यानंतर एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला तो यामध्ये घालायचा आहे। तर आता ह्या कांद्याला 4 ते 5 मिनिटं मीडियम फ्लेमवरती परतून घेऊ। 2 मिनिटांनंतर यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालते। आलं लसूणची पेस्ट यामध्ये मिक्स करून झाली आहे। आता आपण यामध्ये 2 टोमॅटो उभा पातळ चिरून यामध्ये घालायचा आहे। त्यानंतर आता यामध्ये थोडंसं मीठ ॲड करू। मीठ टाकल्यावर ढवळून घेऊ। इथे मी अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा पावभाजी मसाला घालू। ह्या मसाल्यांना आपण 2 मिनिटं ढवळून घेऊ। मसाल्यांमधील तेल सेपरेट झाल्यानंतर यामध्ये 1 बाउल ताजा मटार घालायचा आहे। तुम्ही हवं तर इथे फ्रोझन मटारचा देखील वापर करू शकता। मी इथे 2 बटाटे मोठ्या साईजमध्ये असे कापून यामध्ये घालते। त्याचसोबत 2 हिरव्या मिरच्या ॲड करू। तसेच मटार बटाट्यांना आपण ह्या मसाल्यांमध्ये चांगले मिक्स करूयात। त्यानंतर यामध्ये 1 वाटी फ्लॉवर घालून ढवळून घेऊ। हे बघा, खूप चांगल्या प्रकारे बटाटा, मटार आणि फ्लॉवर मिक्स झालेले आहे। तर इथे मी 1 ग्लास बासमती राईस घेतलाय आणि ह्या तांदळाला मी इथे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले। तर आता आपण ह्यामध्ये तांदूळ ॲड करू। ह्या तांदळाला मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ। तर इथे बाकीचं उरलेलं मीठ सुद्धा टाकते। मीठ टाकल्यावर परत हे मसाले सर्व मिक्स करून घ्यायचे आहे। त्यानंतर ह्यामध्ये 1.5 कप पाणी ओतून घेते। आता आपण ह्याला परत एकदा मिक्स करून घेऊ। त्यानंतर आता आपण कुकरचं झाकण लावून हाय फ्लेमवरती 2 शिट्ट्या करून घेऊ। 2 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या। तर आता आपण कुकर ओपन करून घेऊ। त्यानंतर ह्याला कडेने असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण हा पुलाव सर्व करून घेऊ। हे बघा, आता आपलं मटार बटाटा पुलाव रेडी झालेला आहे। तर तुम्ही हा पुलाव कोशिंबीर, रायता किंवा सॅलड सोबत खाऊ शकता। तर ही रेसिपी तुम्ही घरी सुद्धा बनवून जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।